नमस्कार मित्रांनो, नाव माझं प्रद्युम्न। आज आपण बघणार आहोत फ्रॅक्टल नॉइज वरती थोडंसं इफेक्ट्स तुम्ही कशा पद्धतीने तयार करू शकता। मित्रांनो, आज आपण बघणार आहोत फ्रॅक्टल नॉइजचा यूज करून तुम्ही एखाद्या इमेजेस वरती क्लाउड्स इफेक्ट तुम्ही कशा पद्धतीने बनवू शकता। जस्ट लाईक आता जो तुम्ही व्हिडिओ बघितलाय थोडासा आधीचा, त्या टाइप मध्ये तुम्ही इफेक्ट कशा पद्धतीने बनवू शकता त्याच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। म्हणजे हा जो व्हिडिओ आहे हा फ्रॅक्टल नॉइज वरतीच आहे। हा आपला फ्रॅक्टल नॉइज वरती तिसरा व्हिडिओ आहे। पण फ्रॅक्टल नॉइज वरतीच मी एवढं का घेतोय, कारण की आपण जेवढं काही इफेक्टिव्ह ॲनिमेशन म्हणा किंवा मोशन ग्राफिक्स म्हणा किंवा व्हीएफएक्स आर्टिस्ट जे काही असतात ते फ्रॅक्टल नॉइजचा जास्त प्रमाणात यूज आपण करत असतो। त्याच्यासाठी मित्रांनो आज आपण बघूयात फ्रॅक्टल नॉइज वरती परत एक व्हिडिओ। तो लेट्स गेट स्टार्टेड। ओके, सो डिअर स्टुडंट, आपण आलेलो आहोत आधी फोटोशॉप मध्ये, कारण की आपल्याला फोटोशॉपचा आधी यूज करायचा थोडासा प्रमाणात। मी काय केलं, सिंपल एक अनफ्लॅश वरनं इमेज एक डाउनलोड केली आहे, ठीक आहे। तर त्याला मी फोटोशॉप मध्ये आणलाय आणि सिंपल मी हा जो आपला पार्ट आहे हा मी कट केलाय या टाइप मध्ये, ठीक आहे। हा एवढा पोर्शन मी या इमेज मधला घेतलेला आहे आणि त्याच्या खाली जो आहे तर तो या टाइप मध्ये ग्रेडियंट शेड मी दिलेला आहे। तुम्ही जर फोटोशॉप शिकला असाल तर तुम्ही ग्रेडियंट टूल आपण बघितलेला आहे, त्या टाइपने तुम्ही आपण ग्रेडियंट अप्लाय करत असतो। सो मी या दोन लेयर वेगवेगळ्या लेयर्स वरती घेतलेल्या आहेत। सिंपल मी हा फोटो डिलीट करतोय, कारण की आपल्याला जे आहे ते या दोन इमेजेस वरतीच ॲनिमेशन करायचं आहे, इफेक्ट्स अप्लाय करायचे आहेत। सो मी काय करतोय, वरच्या लेयरला नाव देतोय लँडस्केप, देन खालच्या लेयरला नाव देतोय स्काय, ठीक आहे। सो या दोन्ही लेयर्स जी फाईल आहे ती मी सेव्ह करतोय PSD फाईल मध्ये, ठीक आहे। आणि आता आपण जाऊयात पटकन आफ्टर इफेक्ट मध्ये, ठीक आहे। आफ्टर इफेक्ट मध्ये गेलो त्याच्यानंतर, आणि हो मेक शुअर आपण जी फाईल ची साईज घेतलेली आहे ती फाईलची साईज 1920 बाय 1080 ही असली पाहिजे। त्याच्यानंतर मी जातो आफ्टर इफेक्ट मध्ये, सिंपल मी इथे ती फाईल जी आहे ही आहे आपली लँडस्केप वाली, इथे मी तिला इम्पोर्ट करतोय। पण डायरेक्टली इम्पोर्ट न करता तुम्हाला करायचंय कंपोजिशन वरती, ठीक आहे, आणि इम्पोर्ट करायचं, म्हणजे आपण आधी बघितलेलं आहे, ठीक आहे। त्याच्यानंतर मी लँडस्केप वरती डबल क्लिक केलं की ऑटोमॅटिकली त्या साईजचं आपल्याला कंपोजिशन येणार आहे, ठीक आहे। मी इथे थर्ड पार्टी केलंय, जर तुम्ही फुल केलं तर हे ब्लर होणार नाहीये, पण आपण इथे थर्डच करणार आहोत, ठीक आहे। सो आता आपण करणार आहोत फ्रॅक्टल नॉइजचा यूज। आपण कुठे करणार आहोत, तर मी स्कायच्या लेअर वरती सिलेक्ट करतोय इफेक्ट नॉइज अँड फ्रॅक्टल नॉइज। तात्पुरती आपण ही लँडस्केप वाली बंद करूयात लेअर, ठीक आहे। आता आपल्याला इथे स्काय, इट्स लाईक स्काय सारखं आपल्याला फ्रॅक्टल नॉइज तयार करायचा आहे। तर त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत, इथे ट्वेरन इफेक्ट अप्लाय करणार आहोत। जर तुम्ही गुगल वरती जर टाकलं ट्वेरन, तर तिथे ट्वेरन म्हणजे इट्स लाईक लँडस्केपलाच ट्वेरन असं म्हटलेलं आहे। सो आपण इथे काय करणार आहोत, ट्वेरन घेणार आहोत, देन इथे मी घेतोय स्प्लाइन, म्हणजे एकदम सॉफ्ट लाईट होणार आहे। पण आता आपल्याला काय करायचंय, जे स्काय नेहमी व्हाईट असतात, सो आपल्याला याला इन्व्हर्ट करावं लागणार आहे, ठीक आहे। इन्व्हर्ट केलंय, त्याच्यानंतर इथे आपण करणार आहोत ब्लेंडिंग मोड जो आहे तो आहे स्क्रीन करणार आहोत आपण। म्हणजे काय होणार आहे की जे आपली लेअर आहे स्कायवाली त्याच्यावरती तो इफेक्ट स्क्रीन मध्ये दिसणार आहे, ठीक आहे। त्याच्यानंतर आता मी काय करतो, इथे तुम्ही जर स्काय जर बघितले
तर हे थोडेसे हलताना दिसतात स्काय, हे सगळे एकसारखेच नसतात. सो आपल्याला काय यूज करायचं इथे, इव्हॉल्युशन. सो इव्हॉल्युशन मी काय करतोय, कीज इथे देतोय. देन काही सेकंदावरती गेल्याच्या नंतर, 14 सेकंदावरती गेल्याच्या नंतर इथे त्याचा 1 राऊंड कंप्लीट झाला पाहिजे आणि मी त्याला इथे करतोय एंड. म्हणजे इथपर्यंतच मी फॉर एक्झाम्पल तुम्हाला एक्सप्लेन करतोय. ठीक आहे. सो आता याला आपण लुक्स गुड. ठीक आहे. या टाईपचा आपलं एक सिंपल इफेक्ट झालेला आहे. डन. त्याच्यानंतर आता आपल्याला स्काय जो आहे तो मूव्ह होताना दाखवायचा आहे. ठीक आहे. तर आपल्याला काय करावं लागणार आहे, याला पोझिशन द्यावं लागणार आहे. पोझिशनसाठी आपण परत जाणार आहोत ट्रान्सफॉर्म मध्ये. इथे मी त्याला देतोय ऑफसेट. ठीक आहे. ऑफसेटला मी की फर्स्ट जनरेट करतोय. देन लास्टला गेल्याच्या नंतर तो या टाईप मध्ये सॉरी मायनस मध्ये मूव्ह होणार आहे. सो आपण काय करूयात, -1000 करतोय मी. ठीक आहे. सो या टाईप मध्ये आपला स्काय मूव्ह होणार आहे. आपण एकदा बघूयात. मी लँडस्केपची लेअर ओपन करतो. ठीक आहे. तर आपल्याला हे सिंपल एक पाठीमागनं एक धूर निघल्यासारखा दिसतोय. तो आता याच्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, डिस्टॉर्ट मी अप्लाय करतोय, लेअर सिलेक्ट करतोय स्कायवाली. देन मी इफेक्ट मध्ये जातोय, डिस्टॉर्ट म्हणतोय आणि इथे कॉर्नर पिन म्हणून एक ऑप्शन आहे. तर इथे काय होणार आहे, सिंपल कॉर्नर्स येणार आहेत. हे तुम्ही बघू शकता 1 2 3 4. ठीक आहे. हे कॉर्नर्स आलेत. आता त्याच्यानंतर आपल्याला इथे यूज करायचा आहे रोलरचा. तर सिंपल Ctrl+R मी करतोय, जसं की आपण इलस्ट्रेटर आणि फोटोशॉप मध्ये यूज करतो. हे मी आधीचे रोलर जे आहेत ते डिलीट करतो, काढून टाकतो. हे लागणार नाहीयेत आपल्याला. ठीक आहे. ओके. तर तुम्ही या टाईप मधनं रोलर इथनंही आणू शकता. तर मी काय करतोय, एक एकदम वरती या टाईप मध्ये एक लावतोय. देन दुसरा जो रोलर आहे तो मी लावतोय इथे, म्हणजे आपल्याला इथे प्रॉपर अलाइनमेंट त्याची कळेल. ओके. सो मी कॉर्नर्स पिन सिलेक्ट करतोय आणि मी काय करतोय, ही जी आहे ही शिफ्टने वरती या टाईप मध्ये करतोय. शिफ्ट प्रेस करून करायचंय. ओके. त्याच्यानंतर मी शिफ्ट प्रेस करूनच या टाईप मध्ये त्याला मूव्ह करतोय. सॉरी आपल्याला वरचा पार्ट जो आहे तो मूव्ह करावा लागणार आहे. आधी आपल्याला ओके इथे थोडंसं मी त्याला खाली आणतोय आणि इथे मी त्याला प्रॉपर अलाइनमेंट याची करतोय. देन आपण याला शिफ्ट प्रेस करून या टाईप मध्ये खूप होतंय का, ठीक आहे एवढं आपण घेऊया. देन हेही मी शिफ्ट प्रेस करून तेवढंच डिस्टन्स वरती तुम्ही मायनर्स चेंजेस करून बघा. ठीक आहे. सो आपलं ॲनिमेशन जे आहे सो लुक ॲट दिस. या टाईपचा एक इफेक्ट आपला बनलेला आहे. आपण फ्रॅक्टल नॉइजचा यूज करू. पण आता आपल्याला स्कायची शॅडो बनवायची आहे. तर ती आपण कशी बनवणार आहोत बघूयात. ठीक आहे. तर मी काय करतोय, सिंपल स्कायची एक कॉपी काढतोय, Ctrl+D ने तिला ठेवतोय वरती. ठीक आहे. आणि मी कॉर्नर्स जे आहेत ते हलवतोय आणि मल्टीप्लायच्या ऐवजी स्क्रीनच्या ऐवजी ब्लेंडिंग मोड जो आहे तो मी नन करतोय. त्याच्यानंतर इन्व्हर्ट जे आहे तर ते आपल्याला नको आहे, कारण की शॅडो जी असते ती आपली ब्लॅक असते. बरोबर. डन. आता आपल्याला दुसरी एक गोष्ट करावी लागणार आहे, आपल्याला याला फ्लिप करावं लागणार आहे स्कायच्या लेअरला. त्याच्यासाठी आपल्याला स्कायच्या लेअरला प्री कंपोजिशन करावं लागणार आहे. बरोबर. सो मी काय करतोय, Ctrl+Shift+C प्रेस करतोय. C प्रेस केल्याच्या नंतर इथे मी नाव देतोय शॅडो आणि इथे मी मूव्ह ऑल म्हणतोय. मी ओके करतोय.
त्याच्यानंतर शॅडोची लेअर सिलेक्ट करून मी जातोय लेअर मध्ये, ट्रान्सफॉर्म अँड फ्लिप व्हर्टिकली म्हणतोय. सो लुक ॲट दिस, या टाईपमध्ये ते झालेलं आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला सिंपल एक गोष्ट करायची आहे. लेअर लँडस्केपची जी लेअर आहे तिला मी कॉपी करतोय कंट्रोल डी ने आणि ती ठेवतोय शॅडोच्या वरती. आता आपल्याला काय करायचंय, या ज्या लेअर आहे, ही जी लेअर आहे याला आपल्याला, हा जो डोंगर आहे याला आपल्याला मास्क करायचा आहे. मी काय पेन टूल घेऊन प्रॉपर सिलेक्ट करत बसत नाहीये. आपण अल्फा मॅट शिकलो त्याचा आपण यूज करूयात. सो मी काय करतोय, अल्फा मॅट सेकंड लेअरला करतोय. सो लुक ॲट दिस, या टाईपचं झालंय आपलं. त्याच्यानंतर मी या शॅडोची मोड जो आहे तो मी करतोय मल्टिप्लाय. सो लुक ॲट दिस. पण आता शॅडो आपली अपोजिट वाटतीये आणि स्काय आपल्या अपोजिट चालतायत, म्हणजे त्याचं डायमेन्शन कुठेतरी मिळतं जुळतं नाहीये. सो आपल्याला आता याच्यावरती परत कॉर्नर पिन अप्लाय करायचा आहे. मी सिंपल जातोय इफेक्ट मध्ये, डिस्टॉर्ट, कॉर्नर पिन, डन. आता आपल्याला एक गोष्ट करायची आहे, सिंपल स्कायवाले जे आपण कॉर्नर पिन अप्लाय केले होते ते कुठे आहेत, इथे दोन आहेत, इथे एक आणि इथे एक. परत आपल्याला इथनं याच्यावरती आणि इथनं याच्यावरती आपल्याला एक रोलर टाकायचे आहेत, म्हणजे आपल्याला हे पॉइंट्स मेन्शन झाले पाहिजे. ठीक आहे, तर मी लँडस्केप, कॉर्नर. आता आपल्याला काय करावं लागणार आहे, हे जे पॉइंट आहेत ते इथपर्यंत न्यावे लागणार आहेत, हे जे आहेत ते इथपर्यंत न्यावे लागणार आहेत. आता बघूयात आपण. सो लुक्स गुड. पण आता इथे कुठे तुम्हाला डायरेक्टली शॅडोज दिसते, तर थोडंसं आपण याला ब्लरिश इफेक्ट आणूयात. सिंपल मी शॅडोवरती क्लिक करतोय, इफेक्ट, अँड इथे ब्लर. एक मिनिट, ब्लर अँड शार्पनेस इथे आपण यूज करूयात गोशन ब्लर. सो मी इथे करतोय 5. देन त्याच्यानंतर आपण याची ट्रान्सपरन्सी थोडीशी कमी करूयात. सो लुक ॲट दिस. या टाईप मध्ये तुम्ही एक, या टाईप मध्ये आपण फ्रॅक्टल नॉइजचा यूज करू शकतो मूवीज पोस्टरसाठी, व्हॉट एव्हर. तुम्हाला याच्यापासून काहीही तयार करू शकता. ठीक आहे, तर मित्रांनो आज आपण इथे थांबूयात. उद्या भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट काहीतरी ऍडव्हान्स शिकूयात. आय होप मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करताना नक्की करा. थँक्यू सो मच गाईज. थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. थँक्यू सो मच.